नमस्कार मंडळी, आज मी एक कविता लिहिली आहे आणि कवितेला शीर्षक मी अद्याप दिलेलं नाही आहे. तुम्हाला जर एखादं शीर्षक सुचत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला सुरुवात करते कविता वाचनाला. माणसाला कसं भरभरून जगता यावं, माणसाला कसं भरभरून जगता यावं, पानगळीचं दुःख सोसता यावं, मोहोर आणि पालवीला जपता यावं, रंगीत गोड फळ चाखता यावं आणि माणसाला कसं भरभरून जगता यावं, धो धो पावसात नखशिकांत भिजता यावं, श्रावणातील ऊन पावसासारखा लपंडाव खेळता यावं, सप्तरंगी इंद्रधनुष्याला कवेत घेता यावं आणि माणसाला कसं भरभरून जगता यावं, थंडीत प्रेमाची ऊब पांघरता यावं, सकाळचं झुळझुळीत कोवळं ऊन झेलता यावं, निसर्गात मनसोक्त बागडता यावं आणि माणसाला कसं भरभरून जगता यावं, नात्यांमधलं प्रेम वरचेवर वृद्धिंगत करता यावं, नात्यांमधलं प्रेम वरचेवर वृद्धिंगत करता यावं, झाला असेल अतिव गुंता हलक्या हाताने सोडवता यावं, सर्वांसोबत गुजगोष्टी सलोख्याने करता यावं आणि माणसाला कसं भरभरून जगता यावं, माणसाला कसं भरभरून जगता यावं. तर मंडळी, ही कविता तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की या कवितेला शीर्षक काय देता येईल. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या कवितेमध्ये. तोपर्यंत बाय बाय.